सोलापूर ग्रामीण पोलीस दलातर्फे रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते आणि या रोजगार मेळाव्यामध्ये 1400 पेक्षा जास्त युवक युवतींनी मुलाखती दिल्या असून यापैकी 692 जणांना नियुक्तीपत्र मान्यवरांच्या शुभ हस्ते देण्यात आले. सोलापूर ग्रामीण पोलीस दलातर्फे रोजगार मेळावा हा नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात आलाय. सदर मेळाव्याची सुरुवात दीप प्रज्वलनानं करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक तेजस्वी सातपुते, अप्पर पोलीस अधीक्षक हिम्मत जाधव, पोलीस उप अधीक्षक गृहश्री सूर्यकांत पाटील यांनी दीप प्रज्वलन केलं. विशेष पोलीस महानिरीक्षक मनोज लोहिया यांनी वार्षिक पोलीस निरीक्षणादरम्यान पोलीस पाल्यांसाठी रोजगार मेळावा आयोजित करण्याची सूचना केली होती आणि या संकल्पनेची अंमलबजावणी करत असताना ऑपरेशन परिवर्तनामधील मुलं तसेच शिक्षित पारधी बांधवांची मुलं यांच्यासाठीही हा उपक्रम राबवण्याचं आम्ही ठरवलं. पोलीस मुख्यालय येथे पोलीस पाल्य, ऑपरेशन परिवर्तन गट, पारधी समाजातील विद्यार्थी, अनाथ मुलं यांना शिक्षणानुसार नोकरीची संधी उपलब्ध करून देण्याकरिता पोलीस कल्याण नोकरी मेळावा आयोजित करण्यात आलाय. सदर रोजगार मेळाव्यात 1400 पेक्षा जास्त अधिक युवक आणि युवतींनी सहभाग नोंदवला. सदर रोजगार मेळाव्यामध्ये मेकॅनिकल, आयटी, ईएनटीसी, सुरक्षा रक्षक अशा विविध क्षेत्रातील सोलापूर, पुढे कोल्हापूर या ठिकाणच्या जवळपास 29 कंपन्यांचे प्रतिनिधींनी उपस्थिती दर्शवली होती. या मेळाव्यात 1400 पेक्षा अधिक युवक युवतींनी मुलाखती दिल्यात. 692 युवक युवतींना नियुक्तीपत्र मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. तसेच 392 जणांना शॉर्टलिस्ट करण्यात आलेला असून त्यांनाही लवकरच नोकरीची संधी उपलब्ध होणार आहे. त्याचप्रकारे ज्यांची निवड सदर मेळाव्यामध्ये झालेली नाही त्यांना एक जॉब कार्ड देण्यात आलं असून त्यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना पुढील एक वर्षभर त्यांच्या शिक्षणानुसार मेसेजच्या माध्यमातून मुलाखतीसाठी मेसेज पाठवण्यात येणार आहेत. सदर कार्यक्रमाच्या समारोपाप्रसंगी प्रमुख उपस्थिती पोलीस आयुक्त हरीश बैजल, जिल्हाधिकारी मिलिंद शंभरकर, सहाय्यक जिल्हाधिकारी मनीष आवळे यांच्या हस्ते निवड झालेल्या विद्यार्थ्यांना नियुक्तीपत्र देण्यात आलं आहे. याविषयी अधिक माहिती सोलापूर ग्रामीणच्या पोलीस अधीक्षक तेजस्वी सातपुते यांनी दिली आहे. नमस्कार. आज पोलीस कल्याण रोजगार मेळावा चं उद्घाटन आपण या ठिकाणी केलेलं आहे. एकूण 28 कंपन्या आजच्या या रोजगार मेळाव्यामध्ये सहभागी झालेल्या आहेत. साधारणतः 2000 वॅकन्सीज वेगवेगळ्या पोझिशन्स करता त्यांच्याकडे आहेत. मुळात ह्याचं अनालिसिस करूनच या कंपनीज सिलेक्ट करण्यात आलेल्या आहेत की आपल्याकडे इच्छुक असणाऱ्या कॅन्डिडेट्सचं शिक्षण कशा प्रकारचं आहे, कोणत्या फील्ड्समधलं आहे. त्यामुळे जास्तीत जास्त मुलांना आज या रोजगार मेळाव्याचा लाभ मिळेल आणि जास्तीत जास्त लोकांना आजच आपल्याला अपॉइंटमेंट लेटर देता येईल असे अशी मला खात्री वाटते. आणि माननीय आय जी सरांनी सुद्धा त्यांच्या शुभसंदेशाच्या माध्यमातून सगळ्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. या ॲक्टिव्हिटीचं सरांनी खूप कौतुक केलेलं आहे आणि आमच्या सगळ्यांचं मनोबल सरांनी उंचावलेलं आहे. सरांच्या मार्गदर्शनाखाली आपण हा मेळावा आज घेत आहोत. पोलीस पाल्यांच्यासाठी असा मेळावा घेतला जावा हे 2 महिन्यापूर्वी त्यांनीच आपल्याला इन्स्पेक्शनच्या दरम्यान सूचित केलं होतं आणि त्यांनी दिलेल्या मार्गदर्शनाखाली आज हा मेळावा इथं संपन्न होतोय ह्याचं मी आणि माझ्या संपूर्ण टीमला खूप समाधान आहे. सदर कार्यक्रमाचं आयोजन DYSP सूर्यकांत पाटील, राखीव पोलीस निरीक्षक कजुळकर यांच्या मार्गदर्शनाखालील अधिकारी कर्मचारी यांनी केलं होतं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन PSI सुबोध जमदाडे यांनी केलं.